नमस्कार. या प्रयोगाचे नाव आहे अँगल ऑफ विजन. तर इथे माझ्याजवळ एक भला मोठा प्रोट्रॅक्टर अर्थात कोन मापक आहे, ज्यात दोन ॲरोज आहेत, ज्यापैकी एक स्थिर आणि दुसरा हलता आहे. तुम्हाला इथून कोणत्याही एका डोळ्याने पाहायचं आहे. जर समजा मी डाव्या डोळ्याने पाहत आहे तर मला स्थिर ॲरोकडे पाहायचं आहे आणि हलत्या ॲरोला हळूहळू डाव्या बाजूला हलवायचं आहे. जेव्हा हलता ॲरो तुम्हाला अस्पष्ट दिसू लागेल किंवा पूर्णपणे दिसेनासा होईल, तिथपर्यंत तो डाव्या बाजूस हलवायचा आहे आणि त्या ॲरोचा कोन नोंदवून घ्यायचा आहे. आता पुन्हा हेच उजव्या डोळ्याने आणि हलत्या ॲरोला उजवीकडे नेट करायचं आहे. दोन्ही नोंदवलेल्या कोनांच्या मध्ये जो फरक असेल तो कोन हा तुमचा अँगल ऑफ विजन असेल. आपल्या डोळ्यांची स्थिती काहीशी अशी असते की डोके वाकल्याशिवाय आपण पूर्णपणे 360 अंशातून नाही पाहू शकत. एवढेच नव्हे तर आपण 180 अंशातून देखील नाही पाहू शकत. सामान्यतः लोकांचे विजन 160 ते 180 अंश इतकी असते. काही प्राण्यांचा अँगल ऑफ विजन फारच विलक्षण असतो. शॅमिलियन सरड्याच्या दोन्ही डोळे एकमेकांपासून स्वतंत्रपणे हालचाल करतात. फक्त एवढेच नव्हे तर ते एकाच वेळी दोन्ही डोळे वेगवेगळ्या गोष्टींवर फोकस देखील करू शकतात. जर एका बाजूने धोका दिसत असल्यास त्याच वेळी दुसऱ्या बाजूकडे बघत कुठे लपता येईल याचा अंदाज ते बांधू शकतात. आहे ना मजेशीर? तर पुन्हा भेटूया अशाच एक मजेशीर प्रयोगासहित. धन्यवाद.